बाळ, फ्रीज मधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. एकीकडे मंडळी मिळत नाहीत आणि दुसरीकडे तरुण पिढी मोबाईलच्या आहारी गेली असल्यानं भजन मंडळ बंद पडत असल्याचं भजनी बुवा सुहास माळकर यांनी सांगितलंय. 30 वर्षात माझ्याकडे काम करलेली मंडळा काही मंडळं बंद पडली आहेत. तर कारण काय तर त्यांच्याकडे ज्या भिक्षक असल्या आता त्यांच्याकडे मंडळी, कारण मुला आता नेटवर्क मिळाला मोबाईलला मोबाईल इतकी शिल्लक नाही वाटत. तर मी स्वतः भजन करतो. मी बुवा माका माहिती आहे मंडळीचा धरून येऊचे लागतं. फक्त ही परिस्थिती खेडोपाडी काही ठिकाणी नेटवर्क नाही त्या ठिकाणी की रात्र भजन करतात. त्यांचा सॅल्यूट मारतो की जे भजन त्याचा परंपरा चालू होतो. पण ही परिस्थिती शहराकडे जर कमी झाली त्यामुळे तिथं आत्ता तरुण पिढींचा विचार करण्याचा गरज आहे. कुठल्याही क्षेत्रात तुला त्या क्षेत्रात फायदा पैसे, पण ते करूसाठी तुमका मेहनतच करू होईल. या पडलेला असेल सरकार शासन आपल्याला नोकरी देऊ शकणार नाही. कारण लोकसंख्येच्या हिशोबात नोकरी आपल्याकडे उपलब्ध नाही. नोकरी नाही तर आपण व्यवसाय करू कोणी व्यवसाय करू होतं कष्टच करतोय. जर कष्ट केले नाही तर आपणात यावं कुठल्या ह्याच्याच पैसे मिळायचे नाही. आणि जर समजा दिवसरातून मेहनत केलं तरच त्या उंचीवर जाऊ शकतात. अगदी कला जरी शिकायची आहे तरी त्याच्यासाठी कष्ट करू पाहिजे. आणि दुसरी गोष्ट पैसे मिळवण्यासाठी त्याच कष्ट करते लागते. जो जर विचार करून पिढी जो शिक्षण केलं असा तर कदाचित एस्टिमेट ते सगळे प्रश्न भेटणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.